एआयएन न्यूज, शोध सत्याचा, वेध बातमीचा। मुकुंदवाडी परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ महाविकास आघाडीच्या वतीनं लोकनेते माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलंय। काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष डॉ कल्याण काळे, बाबासाहेब डांगे, मोतीलाल जगताप, भाऊसाहेब जगताप, मोहन साळवे, अशोक डोळस, अंकुश चौधरी, संजय जगताप, लक्ष्मण पिवळ, पप्पू ठुबे, दशरथ मानवतकर, सोपान मगरे, सुभाष पांढरे, संदीपान काळे, हनुमान शिंदे, अवधूत अंधारे, स्वप्नील डिडोरे, महमूद टेलर, भारत जावळे, बाबासाहेब बोरचटे, राधाकिसन गायकवाड, सोपान मगरे, उत्तमराव गावंडे, कल्याण चव्हाण, प्रकाश सानप, काशीनाथ सुरे, रामदास गायकवाड, रफिक पटेल, रामेश्वर बकाल, सुभाष शुक्ला, ज्ञानेश्वर जाधव, बन्सीलाल कुचे, प्रशांत जगताप, अनिल जगताप, सिद्धार्थ त्रिभुवन, सत्यवान गंगावने, सतीश जगताप, शुभम साळवे, दादाराव जगताप, कांता रणभरे, भोले बाबा, मिर्झा भाई, दीपक मस्के, फुलचंद जाधव, रवी भोसले, कैसर पठाण, सुभाष जगताप, अमर जगताप आदींची उपस्थिती होती। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप ढाकणे यांनी केले। यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। दीपक परेराव, एआयएन न्यूज, औरंगाबाद।